ज्ञा ज्ञी ज्ञी ज्ञू ज्ञू ज्ञे ज्ञै ज्ञो ज्ञौ ज्ञम ज्ञः. आता पुन्हा एकदा म्हणूया. ज्ञ ज्ञा ज्ञी ज्ञी ज्ञू ज्ञू ज्ञे ज्ञै ज्ञो ज्ञौ ज्ञम ज्ञः. आता पटापट बोलूया. ज्ञ ज्ञा ज्ञी ज्ञी ज्ञू ज्ञू ज्ञे ज्ञै ज्ञो ज्ञौ ज्ञम ज्ञः. पुढील अक्षर शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डुग्गू टीव्हीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करा.